सरपंचनामा लाईव्ह प्राईम टाइम मध्ये आपलं स्वागत आहे। परिसरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा चॅनल सरपंचनामा लाईव्ह, बातमी गावागावातली। खेड तालुक्यातील नाणेकरवाडी येथे दररोज शेकडो गरीब व गरजू लोकांची भूक भागवली जाते। या उपक्रमाचे तालुक्यातून कौतुक होत आहे। नाणेकरवाडी येथे 3 जागी या भागातील गरीब व गरजू लोकांसाठी जेवणाची सोय करण्यात आली आहे। या ठिकाणी शेकडो गरीब व गरजू लोकांना लॉकडाऊन सुरू झाल्यापासून दररोज मोफत अन्न घेत असल्याची माहिती नाणेकरवाडीचे सरपंच संदीप भाऊ नाणेकर व उद्योजक रुपेश भाऊ जाधव यांनी दिली। लॉकडाऊनमुळे उद्योगधंदे बंद आहेत। चाकण परिसरात औद्योगिकरणामुळे हजारो परप्रांतीय नागरिक राहत आहेत। या लोकांना कमीत कमी 2 वेळचे जेवण मिळण्यास अडचणी येऊ नये म्हणून ग्रामपंचायत हद्दीत 3 ठिकाणी दररोज शेकडो लोकांना अन्नदान सुरू आहे। लॉकडाऊन सुरू असेपर्यंत ही सुविधा देण्यात येईल असे नाणेकरवाडीचे सरपंच संदीप भाऊ नाणेकर व युवा उद्योजक रुपेश जाधव यांनी सांगितले व अधिकाधिक गरजू व गरीब लोकांनी या ठिकाणी येऊन अन्नदानाचा लाभ घेण्याचे आवाहनही केले। सद्गुरुनगर व श्री संत ज्ञानेश्वर नगर मधील रहिवासी सर्वेश मौर्य, धर्मेंद्र यादव, सीताराम राजभर, विशाल तिवारी, अमरजीत मिश्रा, यादव, मुमताज, रामविलास, विष्णू शर्मा, पिंटू राजभर, सुशील सिंह यांनी नाणेकरवाडीचे सरपंच संदीप भाऊ नाणेकर, उद्योजक रुपेश भाऊ जाधव, सर्व ग्रामपंचायत सदस्य किसन भाऊ बिरदवडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक, नवयुग क्रांती मित्र मंडळाचे अध्यक्ष सोन्याभाऊ नाणेकर, प्रवीण झुंजरे, रमेश थोरात, प्रशांत नाणेकर, प्रशांत कुटे, आकाश फिंगरे, सद्गुरू मित्रमंडळ या सर्वांचे हा उपक्रम राबवित असल्यामुळे आभार व्यक्त केले आहेत। नमस्कार, मी संदीप नाणेकर, सरपंच नाणेकर। ज्या दिवसापासून लॉकडाऊन चालू झाले त्या दिवसापासून ते आतापर्यंत जेवढे जिथपर्यंत आम्हाला मदत पोहोचवता येईल तिथपर्यंत आम्ही मदत पोहोचवली आणि जेवढं आम्हाला उपाशी लोकांना जेवण घालता येईल, त्यांची भूक मिटवता येईल तेवढे आम्ही प्रयत्न करतो। आम्ही पहिल्यांदा तर ग्रामपंचायत शेजारी दिवस ग्रुप यांच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायत माध्यमातून तिथे एक 600-700-800 लोकांचं जेवण चालू केलं होतं। त्याच्यानंतर इकडं नवयुग क्रांती मित्रमंडळ, ज्योतिबानगर आणि सद्गुरू मित्रमंडळ सद्गुरूनगर या ठिकाणी आता 1200 ते 1500 लोकांचं जेवण आपण रोज वाटत करतो। जेवढी लोक येतात आपण कुणालाही उपाशी मागं पाठवत नाही, सर्वांना पर्यंत एवढं आपण शिजवतो आणि सर्वांना तेवढं वाटप पण करतो। आणि इथून पुढं जोपर्यंत लॉकडाऊन राहील तोपर्यंत आपण असंच कार्य चालू ठेवणार आहे। त्यामध्ये आपल्या नवयुग क्रांती मित्र मंडळाचे अध्यक्ष सोन्याभाऊ नाणेकर असतील, परत प्रवीण झुंजारे, रुपेश जाधव, सद्गुरू मित्र मंडळाकडून सीताराम राजभर असेल, परत धर्मेंद्र यादव, सर्वेश मौर्य, किसन नाना बिरदवडे, सर्व सहकारी कमीत कमी 30-35 लोक इथं कार्य करतात, मेहनत घेतात आणि त्यांच्या कष्टामुळं त्यांच्या मेहनतीमुळं आज एवढी लोक जेवण करतात, यांचं पोट भरते, उपाशी लोकांचं पोट भरते। त्यामध्ये आम्हाला आमचे तहसीलदार मॅडम असतील, प्रांतसाहेब असतील किंवा तलाठी भाऊसाहेब, ग्रामसेवक, ग्रामपंचायतीचे पण सर्व सदस्य आम्हाला मदत करतात। असं कोणी असं नाही की मदत करत नाही, सर्वांचं सहकार्य लाभतंय। पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य त्यांचं सहकार्य आहे। सर्वांचे धन्यवाद देतो। आज सद्गुरुनगर मित्रमंडळ आणि नवयुग क्रांती मित्रमंडळ या 2 ठिकाणी 1200 लोकांचं जेवण चालू आहे। लॉकडाऊनच्या दुसऱ्या दिवशी सरपंचांनी, गावातल्या तरुण सहकाऱ्यांनी आणि आमचे सगळे सहकारी मित्र आम्ही निर्णय घेतला की ही परप्रांतीय आहे, त्या लोकांना जेवण नाही, तर आम्ही एक निर्णय घेतला की आपण या ठिकाणी जेवण चालू करू। आणि त्यानंतर आम्हाला सहकार्य लाभलं, तलाठी भाऊसाहेबांचं, वालेकर भाऊसाहेबांचं सहकार्य लाभलं, तहसीलदारांचं सहकार्य लाभलं, अजित केसोडा त्यांचं सहकार्य लाभलं आणि ही सर्व मंडळी आम्ही एकत्र मिळून या ठिकाणी आज जवळजवळ 1.5 ते 2 महिने झालं लोकांना, परप्रांतीयांना असन, पुणे जिल्ह्यातल्या बाहेरची जी कामगार असन, ह्या कामगारांना आम्ही जेवण देत आहे। परंतु आमच्या असं एक लक्षात आलं, जसं लॉकडाऊन वाढतंय तसं लोकसंख्या पण वाढतीये, लोकांचं येणं वाढतंय। म्हणजे पहिला आम्ही 1200 ते 1500 लोकांचं बनवत होतो, आता 2000 लोकांचं आम्हाला रोज बनवायला लागते। तर आम्ही एकही माणूस उपाशी पाठीमागे जाऊन देत नाही। आमच्या परीने जेवढी मदत होईल तेवढी सरपंच असं आम्ही असं या ठिकाणी मदत करतोय आणि
जेवणच नव्हे तर काही ठिकाणी किराणा पण आम्ही काही लोकांना पोहोचवत आहे. काही लोकांना ज्या ठिकाणी लोक येऊ शकत नाही तर जेवण नाही त्या ठिकाणी आम्ही किराणा पण पोहोचवण्याचं काम करतोय. तर माझं सर्व परप्रांतीयाला असन आणि सर्व कामगारांना आव्हान असन की ज्या ठिकाणी तुम्हाला जेवण मिळत नसेल तर तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधा. आज या ठिकाणी जेवण चालू आहे. सद्गुरू नगर मित्रमंडळ आणि नवयुग क्रांती मित्रमंडळ या ठिकाणी जेवण चालू आहे. आज तुम्ही या ठिकाणी गर्दी बघताय. रोज अशीच गर्दी या ठिकाणी संध्याकाळी 2 ठिकाणी होती. हे सद्गुरुनगरचं ठिकाण आहे. दुसरं ठिकाण नवयुग क्रांती मित्रमंडळ हे खाली आहे. त्या ठिकाणी पण 700 ते 800 लोक रोज जेवण न्यायला येतात. आज या ठिकाणी आपण सद्गुरुनगर ठाकरवाडी या ठिकाणी आपण इथं पाहता ही सगळी लोक या ठिकाणी लाईन लागलेली आहे. या ठिकाणी इथं आम्ही सोशल डिस्टन्सिंगचा 3 फूट 4 फूट ठेवून प्रत्येकाला सांगतो की तुम्ही सोशल डिस्टन्सिंग ठेवा. आणि प्रत्येकाला आमचं सांगणं आहे की अन्न पोटभर न्या परंतु वाया घालू नका. माझं सर्वांना आव्हान आहे की तुम्ही जेवढं पोटाला लागतं तेवढंच न्या. आणि पुन्हा एकदा मी सर्व परप्रांतीयांना या माध्यमातून सांगतो की सरपंचाचा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला देण्यात येईल. जर काही तुम्हाला मदत लागली असेल तर त्या ठिकाणी आम्ही पोहोचवणार आहे. पुन्हा एकदा सर्वांना सांगतो या ठिकाणी दररोज जेवण करा. येत जा सगळ्यांनी, कुणी उपाशी राहू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. मैं सर्विस मौर्य नानीकरवाड़ी ग्राम पंचायत में रहता हूं सर। सरपंच माननीय श्री संदीप भाऊ नानीकर और हम उनके रूपेश भाऊ यादव, इनके माध्यम से हम यहाँ पे कम से कम 500 से 600 लोगों का, गरीब लोग जो मतलब कि किसी लायक नहीं है, उनको हम दर रोज यहाँ पे खाना खिलाते हैं। और इसके अलावा भी हमारे माननीय सरपंच संदीप भाऊ नानीकर के द्वारा 10, 5, 15 लोगों के घर घर हम जा के राशन जिसको जो भी प्रॉब्लम है उनके यहाँ जाके वो खत्म करते हैं। और इनके साथ ही हम धन्यवाद करेंगे माननीय सीताराम भाई राजभर को, हमारे सहयोगी धर्मेंद्र जी यादव और किशन नाना बिदौड़ी, इनका हम बहुत बहुत लाख लाख मतलब धन्यवाद करते हैं। इन्होंने जब से कार्यक्रम शुरू हुआ है दिन रात एक कर दिया है। हाँ, जहाँ तक इनसे सहयोग हो रहा है दिन रात एक करके सहयोग करते जा रहे हैं। और हमारे रामविलास पासवान जी, इनका भी बहुत भरपूर सहयोग है इसमें। और ये मित्तू विशाल तिवारी, अमरजीत मिश्रा और हमारे आचार्य महोदय, जो कि इनका आज 15 दिन हो गया है ये दिन रात मतलब कि अकेले ही खाना बनाते हैं। धन्यवाद। ऐसे सरपंच महोदय को लाख लाख धन्यवाद।